आज मी तुम्हाला एक चटपटीत आंबट गोड आणि तरी सुद्धा करायला सोपी अशी कच्च्या टोमॅटोची भाजी दाखवणार आहे. आपण सुरुवात करूया. हे मी साधारण 400 ग्रॅम एवढे कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. ते आता आपण चिरून घेऊया. आता हे जे टोमॅटो आहेत त्याचा देठाकडचा भाग आपण काढून टाकणार आहोत आणि ह्याचे मोठे मोठे तुकडे आपल्याला करून घ्यायचे. आता मी गॅस ऑन करते आणि ह्या पॅनमध्ये साधारणतः 3 टेबलस्पून एवढं तेल घालून घेऊया. तेल जरा गरम होऊ द्यायचंय. आता ह्याच्यात 1 टीस्पून मोहरी घालूया. मोहरी तडतडलेली आहे. आता इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे कढीपत्त्याची 15 ते 20 पानं घेतलेली आहेत. आता 1 टीस्पून जिरं आणि अर्धा टीस्पून हिंग घालून घेऊया. एकदा सगळं छान मिक्स करायचंय. इथे बघू शकता लसणाचा रंग बदललेला आहे. आता आपण ह्याच्यात हा एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो आता घालून घेऊया. मिक्स करूया. आता इथे मी एक मोठा कांदा असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेला आहे तो घालून घेऊया. थोडंसं परतून घेऊन आता त्याच्यात मीठ घालायचंय. मीठ घातल्यामुळे हा कांदा लगेच मऊ पडेल. आता इथे मी मसाले घालणार आहे. अर्धा टीस्पून हळद घेतली आहे. 2 टीस्पून इथे मी साठवणीतला मसाला घेतलेला आहे. हा घरगुती मसाला आहे. 2 टीस्पून मिरची पावडर आणि इथे मी 2 टीस्पून गोडा मसाला घेतलेला आहे. गोडा मसाला नसेल तर तुम्ही धणे जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला घालू शकता. आता हे सगळं छान एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांद्याला सगळा मसाला व्यवस्थित लागलेला आहे. आता ह्याच्यात आपण ही जी टोमॅटो चिरून घेतलेली आहेत ती घालणार आहोत. आता ही कच्ची जी टोमॅटो आहेत ती थोडीशी आंबट असतात आणि म्हणूनच आपल्याला त्याच्याबरोबर काहीतरी गोड म्हणजे गूळ किंवा साखर हे घालणं अगदी आवश्यक आहे. त्यामुळेच ह्याची चव छान अशी बॅलन्स होते. तर आता ही जी कच्ची टोमॅटो आहेत ती मी आता ह्याच्यात घालते. व्यवस्थित एकदा मिक्स करायचंय. आता ह्याच्यात मी 2 टेबलस्पून एवढा गूळ घालणार आहे. आता गुळाचं प्रमाण हे आपल्याला किती गोड हवंय किंवा टोमॅटो किती आंबट आहेत ह्याच्यावर आपण गुळाचं प्रमाण ठरवू शकतो. इथे अगदी 2 ते 3 टेबलस्पून एवढंच पाणी घालायचंय आणि झाकण ठेवून टोमॅटो शिजेपर्यंत ह्याला वाफ घ्यायची. पंधरा मिनिटं झालेली आहेत. 2 ते 3 टेबलस्पून एवढं जाडसर असं दाण्याचं कूट मी ह्याच्यात घालते. 2 ते 3 टेबलस्पून ओला खवणलेला नारळ घालायचा आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगदी 2च मिनिटं ह्याला झाकण देऊन आपल्याला वाफ घ्यायची. 2 मिनिटं झालेली आहे. छान वाफ आली आहे आणि आपली कच्च्या टोमॅटोची भाजी तयार आहे. आता गॅस बंद कर. अशा प्रकारे आंबट गोड तिखट अशी कच्च्या टोमॅटोची भाजी तयार आहे. आता ह्याच्यावर खोबरं आणि कोथिंबीर घालून तुम्ही सर्व करू शकता. नक्की करून पहा कशी झाली आहे ते आम्हाला सांगा सुद्धा. आणि अशा चटपटीत रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटतोय पुढच्या भागात.